आणि आता एक ब्रेकिंग बातमी आहे. मुंबईमध्ये भेसळयुक्त दुधावर कारवाई करण्यात आलेली आहे. टोल प्लाझावर करण्यात आलेल्या कारवाईत 11,000 लिटरहून अधिक दूध जप्त करण्यात आलं. 7 एप्रिल रोजी टोल प्लाझावर बाहेरून मुंबईत येणाऱ्या दुधाचे नमुने गोळा करून त्यांची तपासणी करण्यात आली होती. या तपासणीमध्ये 11,000 लिटरहून अधिक दूध हे भेसळयुक्त आढळलेलं आहे. अन्न व औषध प्रशासनानं ही कारवाई केलेली आहे. 11,000 लिटरहून अधिक दूध भेसळयुक्त आढळलेलं आहे. हमारे सब ज्वाइंट कमिश्नर, असिस्टेंट कमिश्नर, फूड सेफ्टी ऑफिसर पूरे काम में रात भर लगे रहे. 195 सैंपल हमने लिए दूध के. सैंपल में छोटा भी व्हीकल था, बड़ा भी व्हीकल था. और आउट ऑफ 195 188 सैंपल स्टैंडर्ड रहे. बाकी के सैंपल लो स्टैंडर्ड और अनसेफ रहे. उन पे हमने कार्रवाई की है. 11,000 से ज्यादा लीटर का दूध हमने सीज किया है और 90 लीटर दूध जो अनसेफ मिला हमें वही जगह पे डिस्ट्रॉय कर दिया है.